नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। माडखोल पावनाई मंदिर जवळ नदीपात्रात पुलालगतचे कोसळलेले पायरीचे झाड 3 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर हटवण्यात आले। माडखोल देवस्थानचे मानकरी दत्ताराम राऊळ व त्यांचे सहकारी यांनी स्वतः जीव धोक्यात घालून नदीपात्रात उतरून या झाडाचे कटरच्या सहाय्याने तुकडे केले। त्यानंतर क्रेनच्या सहाय्याने हे झाड नदीपात्रातून हटवण्यात आले। ओके गावावर तुम्ही एवढा साहेब राहत थांबले नाही, वीरभद्र मंदिराचं दर्शन घेतलं नाही, त्यामुळे आम्ही निषेध व्यक्त करतो। कधीपासून नियोजन चालू होतं तुमचं एवढं? आज 2-4 दिवसापासून चालू होते। कार्यकर्त्याच्या भावना काय एकदम दुखावलेलं आहे सगळ्यांच्या भावना। काय याच्यानंतर तुम्ही आता शेवट आम्ही पक्षाचे राजीनामे देत आहे। 4 दिवस तयारी करून वाट पाहिल्यानंतर अमित ठाकरे केवळ 20 सेकंद थांबले म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याच फलकावर राग व्यक्त केल्याची घटना नगर जिल्ह्यात घडली आहे। अमित ठाकरे यांनी ठरवूनही वेळ दिला नाही म्हणून चिडलेल्या कार्यकर्त्यांनी टोकाचं पाऊल उचलत थेट राजीनामे देण्याची तयारी दर्शवली आहे। कणकवली नगरपंचायतला मिळालेल्या अग्निशमक बंबचे लोकार्पण आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं। गुवाहाटीला गेलेले 40 आमदार घरी बसल्याशिवाय राहणार नाही। 40 जणांना घरी बसवायचं, हा 31 वर्षाचा तरुण तुम्हा सगळ्यांना नडणार आहे। एकटा जरी राहिलो तरी 40 जणांना घरी बसवणारच, असा इशारा नाशिक येथे पदाधिकारी मेळाव्यामध्ये आदित्य ठाकरे यांनी केलाय। मुंबई पोलीस कंट्रोल रूमला खळबळजनक माहितीचा फोन आलाय। आयडेक्सने भरलेल्या पांढऱ्या रंगाचा ट्रक मुंबईहून गोव्याच्या दिशेने जात आहे अशी माहिती मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमला फोन करणाऱ्या व्यक्तीने दिली आहे। मात्र अशा कोणत्याही प्रकारचा ट्रक अद्याप सापडलेला नाही। अतिवृष्टीत मालवण शहरातील वायरी मुस्लिम मोहल्ला येथील एका कुटुंबाच्या घराची भिंत पडून नुकसान झाले होते। या ठिकाणी भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी भेट देऊन पाहणी केली होती। या पार्श्वभूमीवर निलेश राणे यांच्याकडून नुकसानग्रस्त कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात आली। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी संघटनेतर्फे अधिकारी कर्मचारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे उपस्थित होते। राज्यातील 597 आरोग्य सेविकांना पुन्हा कामावर रुजू केल्याबद्दल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे आभार मानण्यात आले। यावेळी माजी आमदार राजन तेली, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत इत्यादी उपस्थित होते। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।